कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यशाळा विभागाकडील शासन निर्णयाप्रमाणे काही डंपर व इतर वाहने बंद करण्यात आली आहेत, त्यामुळे कामकाजांच्या सोयीस्थळ पावसामुळे महापालिकेकडे उपलब्ध यंत्रसामग्रीद्वारे काम करण्याच्या दृष्टीने 2 शिफ्टमध्ये 16 तास कार्यरत ठेवले जाणार आहे. ही यंत्रणा 2 सत्रांमध्ये काम करणार असून त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी 4 स्वतंत्र कमिट्या तयार करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये अध्यक्ष, उपशहर अभियंता व सदस्य, कनिष्ठ अभियंता, सॅनिटरी इन्स्पेक्टर, सहाय्यक उद्यान अधीक्षक, फायर ऑफिसर, पाणी पुरवठाकडील शाखा अभियंता असणार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी तारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.